Welcome D Sharp Studio. Bappaच्या गप्पा ऐका बप्पाच्या गप्पा बप्पाच्या गप्पा ऐका बप्पाच्या गप्पा जुन्या जुन्या अन नव्या नव्या अन तुमच्या आमच्या मनातल्या जुन्या जुन्या अन नव्या नव्या अन तुमच्या आमच्या मनातल्या बप्पाच्या गप्पा ऐका बप्पाच्या गप्पा बप्पाच्या गप्पा ऐका बप्पाच्या गप्पा कुणा टोचती कुणा खेचती बप्पाची ही भाषा साधे भोळे जीवन जगणे बप्पाची अभिलाषा बप्पाच्या गप्पा ऐका बप्पाच्या गप्पा कुठं निघालीस रेंको? कुठे चाललीस म्हणजे माहित नाही का रोज कुठे जाते ती? कुठे जाते आई मी रोज? अगं रोजचं जाणं वेगळं, आजचं जाणं वेगळं. पाहुणे येणार आहेत तर. अगं पाहुणे येणार आहेत आई, मग तू पाहुण्याला चहा पाजो आणि पाहुणोपचार करून हाकलून लाव. त्यात काय राहते पाहुणे येणार किती वेळेस करायचं असं? प्रत्येक वेळेस तसंच करायचं का? किती वेळेस करायचं म्हणजे तुला मी हजारदा सांगतो की मला लग्न करायचं नाही. का करायचं नाही? त्याचं काही कारण तर असेल ना. करायचं नाही तर करायचं नाही. काळाचं काय उत्तर आहे? तुला फक्त मला हाकलून लावायचं पडले काही? हे बघ आई, तुला मी सांगते मला लग्न करायचं नाही. का करायचं नाही? त्याचं काही कारण असेल ना. हार काचा विषय नाही, माझ्यापाशी सवालचा जबाब नाही. लग्न करायचं नाही. आमदारा पाहुणे येणार आहेत काय म्हणते ऐकू दे. मला उशीर व्हायलाय, मी पाहुण्यासाठी थांबत नाही. आले चहा पाणी करून हाकलून लावतात ना. काय पाहुण्याचं काय? प्रत्येक वेळेस किती जणांना असं करायचं? या जा का तेच मग तुला करायचं? मी प्रत्येक वेळेस सांगते ना की मला लग्न करायचं नाही. तू प्रत्येक वेळेस पाहुण्याला का उगं कष्ट देतेस घरी बोलवून? तुला बोज आहे का मी सांग? बोल ना, पण एका रुपाला आलेला करावंच लागतंय. अगं करावं लागतंय, पण आता काय मला करायचं नाही ना. आता मला लग्न करायचं नाही. विषय ही आहे की मला लग्न करायचं नाही. मग काय माझ्या पायावर उभं राहायचंय. मी मला काम बघायचे, कामधंदे बघायचे, माझं करिअर बघायचं मला. लग्न करायचं नाही मला. आणि मी तुला प्रत्येक वेळेस तीच सांगतोय, तू प्रत्येक वेळेस मला तीच बोलतेस. बाबू आहे का? बाबू तुम्हाला तांदूळ निश्चय त्यांनी बाहेर गेले तर. कुठं गेलं? बाहेर गेले जरा काम आलं तर. कामाला गेले तर. बर मला नाही म्हातारं ही कमी जास्ती. या बाप्पा. असं म्हणतो हा येते आता त्यांनी बिया. घसरायली का? जरा जपून या बाप्पा, पाणी आहे तिथं. पोरकी कामाला टाळली काय काम? हा बर लय दिवसाला आला. वय जरा काय त्याला म्हणलं भेटून यावं, आज रविवार हा बाबू घरी असते. लवकर तर यावं का त्यांनी घरी होते. मग सुमन बाई लय गरम चेहरे दिसायला लागले. ती पोरीचा बी तुमचा बी का भानकड आहे? तिला कळत ना बाप्पा काही. काय झालं? लग्न करायचं ना ग म्हणाली. पाहुणे यायलेत चाललेत. उठायली की बाहेर. बर अरे बाय मग काय तिच्या मनात आहे ते तरी विचारून बघावं की. कसं विचारावं? बोलच ना काही. बर पाहुणे आलेत म्हणलं की मी बाहेर जाणार आहे म्हणत्या. पाहुणे यायलेत म्हणलं की बाहेर जाणार आहे म्हणत्या. काय म्हणावं तिला? तिला कळत नाही का आता? आता तुझ्या पोरीला मी रस्त्यात गाठून बी सांगितलं होतं बाई, पोरी तुला लगीन करायचं का म्हणलं तर पोरगी चवा बी पळून गेली तुझी पोरगी. तर मला काय म्हणायचं, तिला विचारावं तिच्या मनात काय आहे का, कोणतं पोरग तिच्या मनानं पसंत केलंय का काय, असं विचारावं त्यांना लेफ्टला. सांगा बी ना की तोंडानं. तसं म्हणून भागतंय का मा? सांगा बी ना. सांगा ना, तुम्हाला सांगितलं तर बघा. नाही पोरे काय काय कर,
तू हिचं माझ्यापाशी बस बर काय झालंय काय तुझ्या मनात आहे मला बोलून दाव जरा माझं थोडस ऐक बर तू काय ऐकू पप्पा सांगा. ते माय बापाचं राहू दे तू मला बोलून सांग की बाबा गे बाप्पा आजची गोष्ट आहे म्हणून मला खोलून सांग की काय त्याला काय खोलायचंय? तुझ्या मनात कुठलं पोरग बिरग पसंत केलेलं असलं तर सांग मला. अहो पप्पा मी लग्न करत नाही ह्याचा मतलब ही नाही की मला कोणी पोरग आवडतंय या मला कोण प्रेम आहे. हा. आजकालचं मला सांगा बरं कुठले पोरं धड येत? खरी गोष्ट आहे बरं एक काम कर ये हिच मला लेकरू सांगतोय तू ग बस मी विचारतो लेकराला काय ते बर हा ये बस परत बस बोला पप्पा. हा पप्पा सांगा तिला समजून. ऐका ना काय नाही काय लहान राहिली का आता? जरा मा बापाचं ऐकत जावं जरा पोरी. पप्पा मी ऐकते आईचं ऐकत नाही मी ऐकते फक्त लग्नाच्या विषय नाही म्हणते मी. अगं मग दुसरं कोण ऐकाय सांगायलंय तुला ती माय काय म्हणते लग्न कर बाकीचं ऐकून काय करायचे लग्नाचं मुलं ऐकायचं असते माय. बर मला सांग तुझ्या मनामध्ये कोणी नाही? अहो पप्पा मी लग्न केलं नाही म्हणजे काय माझ्या मनामध्ये कोण असणार आहे का बरं? बर मग मनात बी नाही मग मला सांग तू लग्न का नग म्हणतीस ती भेद खोल माझ्या. हो का पप्पा मी लग्न का नको म्हणतो हा मला सांगा आजकालचे पोरं हा 100 पैकी 90 पोरं कसे आहेत आणि 10% पोरं कसे आहेत? ही गोष्ट बरोबर आहे तुझी. अहो बाप्पा पोरगी बराबर बोलते खरं आहे हा. पण नौकरदार आल्याला नगा म्हणली. वर आजकालचे काम धंदे जरा करीनात उन्हाळपणा जास्त करायले तुपकारपणा बी जास्त करायले मग असं म्हणायचे तुला. मग ते तर म्हणायचे पप्पा मला सांगा लग्न करून कोण सुखी आहे पप्पा? मी माझ्या बहिणीचं बघितलंय आज जगात जिथं बी जाते तिथं बाई लग्न करून नुसतं रडलेलीच दिसते. मग सांगा लग्न करून कोण सुखी आहे? आता ते खरं आहे बाई पण माय बापाची इच्छा असते की लगीन करायचं. असते ना आईची जशी इच्छा असते तशी एखाद्या मुलीची पण इच्छा असते. हा, तिला पण एक स्वप्न असते ठीक आहे. तिला पण एक स्वप्नाचा राजकुमार असतो. हा, जेणेकरून मला तसा मुलगा पाहिजे तसं नाहीच आहे ना. आई उठलं की सुटलं आणती पाहुणे. आता तुला कसं करणार आहे मग तुला पाहिजे तसा नवरा पोरगा कोणचा आहे कच्चा आहे तुला कच्चा करावा आता. बाप्पा माझी जास्त अपेक्षा नाही फक्त मुलगा चांगला असावा. त्याच्याकडे भले लय मोठे पैसे नका का नसणार हा, पण सुखाचा संसार तरी करणार त्याची कॅपॅसिटी असावी. हा 2 वेळेची भाकर द्यावी सुखानं मायानं बोलणारा माया करणारा असा तरी कमीत कमी मुलगा पाहिजे का नाही? मग बाय सगळे सारखे नसते ग पोरं. आता तुझ्या मनामध्ये घेऊन बसली या तुझ्या बहिणी बाईचं तसं झालंय आवती भवतीचे पोरं टुकारपणा करायलेले ही बघून तुला जरी तसं वाटत असलं बाय मी जेवढे बी बघितलेत ना तसेच आहेत सगळे. 90% पोरं काम धंदे करीनात कष्ट करीनात उगाचच व्यसनामध्ये गुरफटलेली आहेत. ह्याच मला मान्य आहे आणि मी तुझ्या सोबत सहमत आहे गोष्टीला. ह्या मग बघा बरं पप्पा सुमन एका बाजूनं पोरगी बोलतीय ते बी खरं आहे तुला सांग पण कसं आहे नाण्या लोकांची बी 2 बाजू आहेत. एका बाजूनं तुम्ही बी बराबर आहोत की 11 बाळाचं लग्न कवर ठेवायचं लग्न करून टाकावं लागतं. आणि दुसऱ्या बाजूनं लेकराचं मन काय यायला लागलंय की आजकालचं वर्ग ही चांगलं राहिलेलं नाही. समाजामध्ये पोरांची संख्या भरपूर आहे पण एक ना धड बहाराभर तिथे कोण दारू पिते तर कोण कायच करते कोण जुगारच खेळते आहे का नाही गोष्ट खरी. हा मग म्हणून मला म्हणायचं बाबा जर चांगलं पोरग आणलं तर तू लग्न करते तुझ्या मनाचं.
आणलं तर का नाही पण मला माझ्या पायावर आधी उभं राहा. आणि तू असं कुणाच्या पायावर उभा असते? तसं नाही हो पप्पा. मग पायावर म्हणजे आपला व्यवसाय असावा. किती बी नवरा चांगला असतो तर त्याच्या पुढे असा हात पसरून पोरी. वा, तुझी ही संकल्पना भारी भेटली मला की बाबा एक नवऱ्यानं कमविलं नाही पाहिजे. हा बायकोचा बी त्याच्यात काहीतरी परपंचामध्ये वाटा असावा म्हणून तुझी धडपड चालू आहे. आजकालच्या पोरी सुशिक्षित अशा आहेत त्या पोरी. उगच नवऱ्याच्या जीवावर बसून खायचं नाही. त्या स्वावलंबी आहेत आजकालच्या पोरी, म्हणून त्या सुधारित आहेत. आणि त्याच्यामुळे आजकालची बाई ही कुठंच कमी नाही. आजकालची मुलगी ही राष्ट्रपती आहे. आजकालची मुलगी पोलीस आहे, कंडक्टर आहे, ड्रायव्हर आहे, पायलट बी आहे. का तर अशा धडाडीच्या पोरी आहेत. गर्व आहे पोरी माझा तुझ्यावर. मग बरोबर पप्पा. कष्ट करण्याची भूमिका तुझी आहे. आता कसं आहे, ही माय बाबा अडाणी आहेत तुझे, पण मला समजतंय ना. पण तुला पाहिजे तसा तुझ्या शिक्षणासारखा ही वर्ग बघतो. तुला बी नोकरी लागेल आणि मग वर्ग बी नोकरीचं चांगलं सुशील वर्ग बघतो तुला. गाव चालतंय. जमतंय का? तू अंदा बी पळून गेलीस माझ्या पुतीनं, ऐकलं नाही माझं. याच्यामुळेच मला राग येत होता पप्पा. म्हणजे तुझं मत मला लय पटलं पुरी. चांगली गोष्ट आहे. सुमनबाई, पोरीची काय चिंता करू नको. पोरगी तुझी लय हुशार आहे पोरगी. मला बसण्यात आलं नव्हतं पोरी बसची, पण तिचे विचार ऐकल्यास मला लय पटलं. तिचं लोक माईला बी नाव ठेवायले आणि बापाला बी नाव ठेवायले. लोक काय नाव ठेवा बसलेले असते, पण लेकरू काय वाही विचार करायले. लेकरू योग्यच विचार करायले आणि त्याला चांगलं पोरग बघूनच नोकरदार आलत की नका म्हणली. काय त्याच्यामध्ये तिला दिसलं असेल. नोकरदार तरी आता कुठं शहाणी आहे. अशीच करते बघा. जरा नोकरी असली काय असले की त्याचं बॅकग्राऊंड माहित नाही, काय नाही काय नाही. पुढी काय आहे तुम्ही सरळ जाता. हाय नोकरीन हाय चांगलं, त्याचा बॅकग्राऊंड ओळखा. आजकालच्या खरं तर आता जनावर महागडलं बघायला पाहिजे हिला. ही झालं तुमच्या अडाणी लोकांचा विचार. पण आजकालच्या पोरी स्वावलंबी आहेत त्या, आणि आजकालच्या पोरी चांगलंच बघून करणारे आहेत आणि हेरणारे आहेत त्या पोरी आजकालच्या, की बाबा कोण वाईट आहे पण चांगलं आहे. बरं झालं पप्पा तुम्ही आलो, नाही तर आमच्या आईच्या डोक्यात प्रकाशच पडला नसता. तू काय मागे किरकिर लावली. तुला सांगतो, तू काय टेन्शन घेऊ नाही नको. आता टेन्शन. तुझ्या म्हाताऱ्याला बी सांगतो, बाब्याला. पाहुणे आले की तुम्हाला बोलवून घेते मग. बर बर बर. हा मग कधी घरी असते तवा. नाहीतरी मी बोलवायच्या आधी कुठं वास काढीत पाहुणे आहेत. मला दुसरं काय काम आहे. गावामध्ये फिरायचं पानसटवाडीमध्ये. कुठं पाहुणे आले, कुठं काय झालंय, लग्न आहे का, जमलंय का. पानसटवाडीच्या पुरीच आशा करायला आता. पानसटवाडीच्या पुरीच स्वावलंबी आहेत आणि चांगल्या आहेत. पानसटवाडी म्हणजे काय साध्य आहे का? सुशिक्षितांची नगरी आहे पानसटवाडी. म्हणून मी म्हणतो माझं कामच आहे गावामध्ये कुठं जायचं, कुणाचं लग्न जमवायचं, तिथं जेवूनच यायचं गुलाबजामुन खाऊन. मग गुलाबजामुन म्हणजे कसं असतं ना, आम्हाला चावत असते. त्याला चावण्याची गरजच नाही. गुडूम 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 खाऊन टाकायचं. आजची भानगड असते. तुला गुलाबजामुन काय आवडतं तुला खायला? मला पनीर आवडते खायला. पनीर. अच्छा, पनीर गोड असते. गोड काय आवडते? बर्फी तिखट आवडते. तिखट आवडते. चांगली गोष्ट आहे माय. माझ्या एक तुला चांगली बरं. येऊ कसं म्हणबाई? बसा की जरा. काय बाबे बी नाही तर बसलो. पण हिनं लग्न करीना म्हणून बाप टेन्शन मध्ये यायला. तिला सांगितलेलं कळ ना पप्पा. नाही तू टेन्शन घेऊ नको. मी तिला समजावून सांगतो. जाऊन म्हातारी आडाणी आहे. सांगायला ऐकतच नाही. किती सांगायला समजावून. तुम्ही समजलं तेव्हा तिला आता लक्षात आलं असं. आता ऐकते पप्पा तुमच्या. पाहुणे आले की बोलवून घेते तुम्हाला. किती चराचं गोड लेकरू आहे.
येऊ का माय या बाप्पा हा मग माय हे पाया पड पप्पाच्या हो होय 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 आज राहायचे का माय काय करायचं का माय हळू जा बाप्पा होय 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 पळचाल बाप्पा आणि पुढल्या वेळेस आजू म्हणजे असता येणार नाही पोरगत घेऊन येतो पोरीला मी बरं रौद्रच्या ऐकत काय या